मी डॉक्टर इनामदार आय.एच. ॲक्च्युली आमच्या हॉस्पिटल आहे गोंदिडी गल्लीमध्ये ॲज अ इनामदार जॉईंट अँड स्पाईन केअर अँड इनामदार हॉस्पिटल अँड अ ट्रॉमा सेंटर. ते आमच्या हॉस्पिटल 13 वर्ष झाले आम्ही चालू करून. दिस इज लोकेटेड इन टू दी गोंदिडी गल्ली अँड बेलगाम. आमच्याकडे प्रत्येक ऑर्थोपेडिक केसेस, मणक्याचे प्रॉब्लेम, हाड जोडणे, ऑपरेशन, ट्रॉमा सेंटर सगळं उपलब्धी आहे. आमच्याकडे ट्रॉमा सेंटर ICU विथ मॉड्युलर OT, ICU मॉड्युलर आहे, सगळं अवेलेबिलिटी आहे. 24/7 आमचं हॉस्पिटल चालू असतं गोंदिडी गल्ली बेळगाव येथे. टोटल ऑर्थोपेडिक कंडिशन जैसे कि मनक्याचे आजार, सायटिका, टेनिस एल्बो, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, लंबार स्पॉन्डिलोसिस हे सगळं आधुनिक टेक्निकने आम्ही ट्रीटमेंट करतो. जास्तीत जास्त आमच्याकडे कसं कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंटवरती आम्ही स्ट्रेस करतो आणि जास्ती इन केस मेजर प्रॉब्लेम असेल तर वी रेफर फॉर दी सर्जरी.